अजंठा लेणी भारताच्या युनेस्को वर्ल्ड हेरिटेज जागतिक वारसामध्ये नोंद असलेल्या अप्रतिम कलाकृती आजपासून 2000 ते 2200 वर्षापूर्वी बनवलेल्या. फक्त हातोडा आणि चिनीचा उपयोग करून तयार केलेल्या या कलाकृती पाहणाऱ्याला आश्चर्यचकित करतात. अजंठा लेणी विश्वप्रसिद्ध आहेत आपल्या भित्तीचित्र वॉल पेंटिंगसाठी. 2000 वर्षापूर्वी बनवलेली ही चित्रे, त्यांची जादू आजही तशीच आहे. लेट्स एक्सप्लोर जागतिक दर्जाच्या कलाकृती ज्या काही अज्ञात कारागिरांची निर्मिती आहे ही. औरंगाबाद ते अजंठा हे अंतर 100 किलोमीटरचं आहे. परिसर खूप सुंदर आहे. लेण्यांमध्ये जायच्या अगोदर एक छोटा मार्केट एरिया लागतो. अजंठा लेणी पाहण्यासाठी आपणाला शटल बसची वापर करावा लागतो. या बसेस तुम्हाला अजंठा लेण्याकडे घेऊन जातात. जंगलात 4 किलोमीटर आतमध्ये या लेण्या आहेत. अजंठा लेणी पाहण्यासाठी गाईडची तशी गरज असते, पण ते खूप महाग आहेत. या लेणी घनदाट जंगलात वाघूर नदीच्या किनाऱ्यावर अर्धचंद्राकृती खोदलेल्या आहेत. दोन टप्प्यात बनवलेल्या या लेण्यांचं आर्किटेक्चर खूपच विलोभनीय आहे, चित्ताकर्षक आहे. साधारणपणे या लेण्या 2 भागात विभागल्या जातात. प्रार्थनेसाठी वापरले जाणारे चैत्यगृह आणि बौद्ध भिक्खूंना राहण्यासाठी असणारे विहारा. लेण्यांपर्यंत जाण्यासाठी थोडं चालावं लागतं. ज्यांना चालण्यासाठी काही समस्या आहेत त्यांच्याकरता डोळी आहेत. अजंठ्यामधील लेण्या या जास्त प्रमाणात दुसऱ्या टप्प्यात खोदलेल्या आहेत. ज्यावेळी महायान पंत जास्त प्रचलित होता, जे मूर्तीपूजा मानत असत नाही तर करतही असत, त्यामुळे दुसऱ्या टप्प्यात बनवलेल्या खोदलेल्या लेण्यात आपणास खूप मोठ्या प्रमाणावर बुद्ध मूर्ती पाहावयास मिळतात. सर्वप्रथम आपणाला उजव्या हाताला 1 नंबरची लेणी लागते. ही विहारा लेणी आहे, बौद्ध भिक्खूंना राहण्यासाठी जी वापरली जायची, जी खूप प्रसिद्ध आहेत आपल्या वॉल पेंटिंग भित्तीचित्रांसाठी. या भित्तीचित्रामधील वजूपाणी आणि पद्मपाणी वॉल पेंटिंग्स जगप्रसिद्ध आहेत. गौतम बुद्धांचे हे चित्र तर आपण सर्वांना माहीतच आहे. लेणी क्रमांक 1च्याच पुढे लेणी क्रमांक 2 आहे. ही लेणीही विहारा लेणीच आहे. या लेणीमध्ये जातका कथांना चित्राच्या माध्यमातून खूपच चांगल्या प्रकारे दर्शवण्यात आले आहे. जातका कथा या गौतम बुद्धाच्या मागील जन्मातील कथा आहेत, त्यांना चित्राच्या माध्यमातून सांगण्यात आले आहेत.